हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल लर्न विथ पूर्वा. आज आपण स्टँडर्ड 12ची 2.5 फादर रिटर्निंग होम या पोएमचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. ही पोएम दिलीप चित्रे यांनी लिहिलेली आहे. दिलीप चित्रे 1938 to 2009 was a celebrated bilingual poet and translator with a remarkable work in Marathi and English. Bilingual means using two languages किंवा द्वैभाषिक. His versatile creativity extends to painting, filmmaking, and his notable contribution as a magazine columnist. He received the prestigious Sahitya Akademi Award both for poetry as well as for his well-known translation work Says Tuka, popular Abhangas, spiritual poems by Sant Tukaram. He had started translation of literary work of saints in Marathi at the age of 16. Exile, alienation, self-disintegration, and death are observed to be the major themes of his work. Exile म्हणजे निर्वासन किंवा हद्दपार करणे. Alienation is the feeling that you have no connection with the people. आणि death म्हणजे मृत्यू. दिलीप चित्रे यांच्या साहित्यातल्या लेखनातल्या या 3 महत्त्वाच्या थीम्स आहेत असं आपल्याला इथे सांगितलेलं आहे. दिस पोएम इज टेकन फ्रॉम ट्रॅव्हलिंग इन अ केज. हे महत्त्वाचं आहे बघा. इट ड्रॉज अ पोर्ट्रेट ऑफ अ सब अर्बन कम्युटर. इट डेपिक्ट्स हिज डल, मोनोटोनस, एक्झॉस्टिंग अँड इक्वली पेटिएबल डेली रुटीन. मोनोटोनस म्हणजे व्हेरी बोरिंग, कंटाळवाणं, तेच ते, नीरस. एक्झॉस्टिंग म्हणजे थकवणारं आणि पिटिएबल म्हणजे दयनीय. इट डिस्क्राइब्स अ फोर्स्ड एलियनेशन ॲट होम. एलियनेशन म्हणजे परकेपणा. घरातच कसा त्यांना परकेपणा मिळतो हे ते सांगतंय. विच इज रिफ्लेक्टेड थ्रू द स्टेल फूड अँड लॅक ऑफ शेअरिंग. स्टेल फूड म्हणजे शिळं अन्न. लॅक ऑफ शेअरिंग म्हणजे त्यांच्यासोबत कोण आपले फिलिंग्स शेअर करत नाहीत असं इथं सांगितलेलं आहे. बघा इथे सांगितलंस, हिज चिल्ड्रन रिफ्यूज टू शेअर देअर जॉईज अँड सॉरोज विथ द हार्ड वर्किंग फादर हू ॲज अ रिझल्ट इज फोर्स टू रिटायर इन टू सॉलिट्यूड. सॉलिट्यूड म्हणजे एकटेपणा. दिस व्हेरी पेनफुल लोनलीनेस इज अ सिम्बॉल ऑफ man's isolation from the materialistic man-made world. आयसोलेशन म्हणजे अलगीकरण किंवा विलगीकरण म्हणजे वेगळे होणे. मटेरियलिस्टिक म्हणजे भौतिकवादी. तर मित्रांनो, आपल्या वडिलांचे जीवन कसे एकाकी झालेले आहे हे या कवितेतून कवींनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण ही कविता बघूया. My father travels on the late evening train, standing among silent commuters in the yellow light. Commuters म्हणजे प्रवासी. Suburbs slide past his unseeing eyes. बघा इथे कवींनी लोकल ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या, एका काम करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या, साधारण आपल्या वडिलांच्या वयाच्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या एका संध्याकाळचं वर्णन केलेलं आपल्याला इथे दिसतंय. इथे कवी काय म्हणतात, माझे वडील दिवसभर काम करून संध्याकाळी उशिराच्या ट्रेनने घरी परत निघालेले आहेत. सगळ्या प्रवाशांच्या मध्ये ते थांबलेले आहेत, परंतु सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक परके भाव आहेत. हिज शर्ट अँड पॅन्ट्स आर सॉगी अँड हिज ब्लॅक रेनकोट स्टेन्ड विथ मड अँड हिज बॅग स्टफ्ड विथ बुक्स इज फॉलिंग अपार्ट. इथं सांगितलंय की वडिलांचे कपडे घामानं भिजलेले आणि चिखलानं मळलेले असतात. पुस्तकांनी भरलेली त्यांची बॅग आता फाटायला आली आहे. हिज आईज डीम्ड बाय एज फेड होमवर्ड थ्रू द ह्युमिड मॉन्सून नाईट. आजूबाजूला घडत असलेल्या कुठल्याही गोष्टी त्यांच्या रिक्त नजरेला पडत नाहीत. नाऊ आय कॅन सी हिम गेटिंग ऑफ द ट्रेन लाईक अ वर्ड ड्रॉप्ड फ्रॉम अ लॉंग सेंटेन्स. वडील ट्रेनमधून उतरतात याची तुलना पोएट एका लॉंग सेंटेन्समधून वर्ड कसा ड्रॉप होतो त्याच्यासोबत करत आहेत. ही हरीज अक्रॉस द लेंथ ऑफ द ग्रे प्लॅटफॉर्म, क्रॉसेस द रेल्वे लाईन, एंटर्स द लेन. हिज चप्पल्स आर स्टिकी विथ मड बट ही हरीज ऑनवर्ड.
ते गडबडीने तो ग्रे प्लॅटफॉर्म रेल्वे स्टेशनचा पार करतात आणि घाईनं आता घरी जायला निघालेले असतात. हिज चप्पल्स आर स्टिकी विथ मड. बघा, त्यांच्या पायांना चिखल लागलेलं असतं त्यांच्या चपलांना. या वाक्यावरनं आपल्याला असं समजतंय की ही जी कवितेतला काळ आहे किंवा ऋतू आहे तो मॉन्सून आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत असं इथं कवी सांगत आहेत. होम अगेन. आय सी हिम ड्रिंकिंग वीक टी, इटिंग अ स्टेल चपाती, रीडिंग अ बुक. बघा, घरी आल्यावर ते फक्त साध्या चहासोबत एक शिळी चपाती खातात आणि सोबत तिला एक पुस्तक वाचतात. ही गोज इन टू द टॉयलेट टू कंटेम्प्लेट मॅन्स एस्ट्रेंजमेंट फ्रॉम अ मॅन-मेड वर्ल्ड. कंटेम्प्लेट म्हणजे टू थिंक डीपली, गहन विचार करणे, आणि एस्ट्रेंजमेंट म्हणजे परकेपणा. कमिंग आउट, ही ट्रेम्बल्स ॲट द सिंक, the cold water running over his brown hands. A few droplets cling to the graying hairs on his wrists. वडील त्यांच्या एकटेपणाचा विचार करत राहतात. घरी, कामाच्या ठिकाणी, प्रवासात, इतक्या लोकांच्या गर्दीत राहून सुद्धा ते एकटेच असतात. हे जग माणसांच्या गर्दीनं भरलेले असले तरीही एकमेकांसाठी ते सगळे परकेच आहेत. या एकटेपणाला आपण कारणीभूत आहोत का असा विचार करत असतात ते. सिंकपाशी येऊन हात धुताना त्यांचे हात किंचित थरथरत असतात. वय झाल्यामुळे थरथरणाऱ्या, केस पिकलेल्या त्यांच्या मनगटाशी पाणीही जणू थंडपणे वागते. His sullen children have often refused to share jokes and secrets with him. sullen म्हणजे दुर्मुखलेले. बघा, एव्हाना आपल्या लक्षात आलंच असेल की कवी स्वतःच्याच वडिलांबद्दल हे सगळं बोलत आहेत. कष्ट करणाऱ्या वडिलांच्या रोजच्या आयुष्यातल्या दुःखद क्षणांना आपणच काही अंशी कारणीभूत होतो हे आठवून कवींना अपराधी वाटत आहे. बघा, इथं सांगितलं की त्यांची मुलं त्यांच्याशी काहीच शेअर करत नाहीत, म्हणजे त्यांच्या वडिलांना मुलांनी सुद्धा एकटं पाडलंय. ही विल नाऊ गो टू स्लीप, listening to the static on the radio, dreaming of his ancestors and grandchildren, thinking of nomads entering a subcontinent through a narrow pass. बघा, घरातल्या कुणाशीही कुठलाही संवाद न होता वडील झोपी जातात. घरात फक्त रेडिओवरचा आवाजच त्यांच्याशी बोलत असतो. झोप लागता लागताच ते भूतकाळातल्या आठवणींच्या तुकड्यात रममाण होतात. आपल्या पूर्वजांच्या विचारात हरवून जातात. आपल्या नातवंडांचा विचार करतात. भटकत भटकत एका अरुंद छोट्या खिंडीतून किंवा मार्गातून ते एका वेगळ्या उपखंडात दाखल होतात, एंट्री करतात. बघा, नोमॅड्स म्हणजे भटके जीवन जगणारा. खरंच ही कविता आपल्याला खूप विचार करायला लावते. किती महत्त्वाचा संदेश कवींनी आपल्याला कवितेतून दिलाय ना. आपल्या वडीलधाऱ्यांचा नेहमीच आपण आदर करायला पाहिजे. त्यांना कधीच एकटं पडू द्यायला नाही पाहिजे आपण. फ्रेंड्स, जर तुम्हाला एक्झाममध्ये ही पोएम आली तर त्याच्यावरती तुम्हाला कॅरेक्टर स्केचचा क्वेश्चन येऊ शकतो, म्हणजे राईट अ कॅरेक्टर स्केच ऑफ एनी वन ऑफ युअर फॅमिली मेंबर. मग त्याच्यात तुम्ही माय मदर, माय फादर यांचं कॅरेक्टर स्केच लिहायला पाहिजे. आणि पोएटिक क्रिएटिव्हिटीचा क्वेश्चनसुद्धा येतो आपल्याला एक्झाममध्ये. तर याच्यामध्ये माय फादर या टॉपिकवरती तुम्हाला कविता लिहायला विचारू शकतात. तर ती सुद्धा तुम्ही तयार करून ठेवा. 4 to 6 लाईन्समध्ये आपल्याला ही पोएम स्वतः तयार करायची असते. तर ती तुम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं तयार कराल असा माझा विश्वास आहे. सो थँक्यू सो मच फ्रेंड्स. आपण ही सुंदर कविता इकडे समजून घेतलेली आहे आणि ही तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी माझी खात्री आहे. या पोएमच्या ॲप्रिसिएशनची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती तुम्ही नक्कीच बघा, त्याचीसुद्धा तुम्हाला हेल्प होईल. आणि सोबतच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच स्टँडर्ड 12च्या बाकीच्या पोएम्सची लिंकसुद्धा देईन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्कीच शेअर करा. थँक्यू सो मच. स्टे ट्यून अँड लर्न विथ पूर्वा. बाय.